पाऊल महाराष्ट्रासाठी। पवार आडनाव बदलून आग लावे ठेवा, सदाभाऊ खोत यांची शरद पवारावर जळजळीत टीका। शरद पवार हे महान नेते आहेत। त्यांनी या राज्यात काड्या करण्यापलीकडे काही केले नाही। जाईल तेथे आग लावायची आणि परत दुसऱ्या घराला आग लावायला पुढे निघून जायचे। त्यांचे आयुष्य आग लावण्यातच गेले। मला वाटतं त्यांचे आडनाव आता पवारांऐवजी आग लावे करावे, अशी जळजळीत टीका रयत क्रांतीचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना सोलापूर येथे केली। त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता राष्ट्रवादीतून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे। यावेळी बोलताना ते म्हणाले की ईडीच्या धाडी या शहाण्या सज्जनांच्या घरी पडत नाहीत। हे येडे आहेत म्हणून येड्यांच्या घरी धाडी पडतात। शिवाय शेतकऱ्यांना वीज बिल मागाल तर दांडक्याने सोडून काढू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला। पवार साहेब महान नेते आहेत। त्यांनी या राज्यामध्ये काड्या करण्यापलीकडे काही केलं नाही। जाईल तिथं आग लावायची आणि दुसऱ्या घराला परत आग लावायला निघून जायचं। आयुष्य त्यांचं आग लावण्यामध्येच गेलं। म्हणून मला वाटतं त्यांचं आडनाव आता पवारांच्या ऐवजी आग लावे करावं, की जेणेकरून या राज्याला एवढं हे राज्य आता होरपळून निघालंय हे कुठंतरी आता थांबलं पाहिजे।